बापाचे, पुताचे आणि पवित्रात्म्याचे नावे Amin. आमेन. समस्या बडव्यांवर एकच बिहाडली. आणि ती पवित्रात्म्यावर गर्भस्थ झाली. नमान मरिये कृपेन भरले, समुद्र सवयांचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माया माफिया खाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळात आमेन. आपले समज साकर नमान मरिये कृपेन भरले, समुद्र सवयांचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळात आमेन. आणि देवाचं पूत म्हणून येसलो. आणि आमच्या मध्ये गेलं. नमान मरिये कृपेन भरले, समुद्र सवयांचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माया माफिया खाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळात आमेन. भाग्यवंती देवाची माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या कमी शकते माग्या येसुया त्याच्या कष्टाने जीवनपणाचा आनंद तुझे कृपा अंतःस्करणाने महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्या देवा सर्गेच्या दयेन संभाळ ससनास विषय दितान काही संजय कोणकोणते समाधानाने विषय घेऊन इकडे बोर आमच्या तळ आम्ही तंपिया दोन्ही हात आमच्या काळजाचे दोऱ्या त्या सोन्याच्या हजारपणात आमकां समी या मंगळाच्या दिसा समर्पण देऊया. हर एक आमचे उणेपण त्या सोन्याच्या कान समर्पण देऊया. देवाचे उत्तर म्हणता साम 109 वर्स 30 हांव सर्वेस्पराक व्हडल्या नरकांत दितलो, सगळ्या लोकां मुखार हांव ताची स्तुती करतलो. कित्याक मुनसुबेजाराच्या हातांतलो दुबळ्याचो जीव निवारूंक तो ताच्या उजव्याक उबो आसा. आज आमकां हरी एकल्यांक राखो, आमकां हरी एकल्यांक सांभाळूंक, आज आमचो जीव राखो. तो स्वामी आमचे बोगलेन तयार आसा. आज आम्ही आमच्या पातकाक लागून मरणय जावंच्याक ताणे ताचे रगत वरयले, ताणे ते सॅक्रिफायस दिले आमचे खातीर. आम्ही दिजे जाल्ले सॅक्रिफायस ताणे दिले. त्या सोम्याक आमी अर्गां दिया. आमच्या माईकान म्यूट करया थोडो वेळ. त्या सोम्याची घट्ट तळां स्तुती करया. हालेलुया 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 Jesu, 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 Suti, Suti, Suti. Mahima.
शांत पाहिजे स्वर्गांत पाहिजे सगळा Hallelujah, स्तुतीत hallelujah. पाहिजे Stuti, स्तुती stuti, stuti, मानते stuti. प्रदान Hallelujah, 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 hallelujah. Jesus, Jesus, सनत Jesus, पाहिजे Jesus, Jesus, हालेलुया Jesus, Jesus, हालेलुया Jesus, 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 हालेलुया Jesus, हालेलुया Jesus. हालेलुया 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 जेसू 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 Hallelujah, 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 जेसू hallelujah. जेसू Jesus, जेसू Jesus, Jesus, जेसू Jesus, जेसू Jesus, Jesus, जेसू Jesus, जेसू Jesus, Jesus, जेसू Jesus, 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 Jesus. जेसू Hallelujah, जेसू hallelujah, जेसू hallelujah, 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 जेसू hallelujah, जेसू hallelujah, जेसू hallelujah, hallelujah. जेसू जेसू Hallelujah, hallelujah, जेसू hallelujah, जेसू hallelujah, हालेलुया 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 रगांत पाहिजे स्वर्गांत पाहिजे स्वर्गांत पाहिजे स्तुतीत पाहिजे महिमात पाहिजे स्वर्गांत पाहिजे वंदितात पाहिजे वंदितात पाहिजे छानत पाहिजे हालेलुया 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 स्तुती हालेलुया स्तुती स्तुती हो मगाळा हालेलुया बापा हालेलुया अर्गांतुका हालेलुया बापा हालेलुया हे हालेलुया सगळे जमत तुझ्या समर्पिता या सकाळीच्या वेळा कितले जण या लिनील जॉईन झाले आणि देवा या हर एका तुझ्या हालेलुया भुरग्यान हालेलुया तुझ्या पुताच्या हालेलुया तुझ्या भाऊ पवित्र हालेलुया अमोल हालेलुया रक्तान कवर कर नितळ कर बापा तुझी दैविक पदवी देवय तुझ्या दैविक हर एक वचन देवय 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 देवा जेजूच्या हालेलुया नावान हालेलुया जेजूच्या नावान हालेलुया जेजूच्या नावान हालेलुया जेजूच्या नावान हालेलुया हालेलुया जेजू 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 हालेलुया जेजू जेजू हालेलुया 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 जेजू जेजू हालेलुया जेजू जेजू हालेलुया जेजू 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 जेसू जेजू जेजू जेसू जेजू जेसू जेजू जेजू जेसू जेजू जेजू जेसू जेजू जेसू हालेलुया जेसू हालेलुया जेसू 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 हालेलुया जेसू शिरा जेसू बरा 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 जेसू हालेलुया जेसू हालेलुया जेसू हालेलुया जेसू आताचे मसल स्पेन जेसू जेसू जेजू आपण जेसू गोड करते जेसू सा जेसू हालेलुया जेसू हालेलुया हालेलुया जेसू हालेलुया जेसू हालेलुया हालेलुया जेसू हालेलुया जेसू जेजू जेसू जेजू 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 जेसू जेजू जेसू हालेलुया जेसू हालेलुया जेसू हालेलुया जेसू जेसू हालेलुया जेसू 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 जेजू हालेलुया जेजू जेजू हालेलुया जेजू हालेलुया जेजू जेसू स्पेशली हालेलुया लेफ्ट हालेलुया हाताचे हालेलुया बावल्याचे मसल स्वर्गांचे कठीण स्वर्गांचे फडाफड असा स्वर्गांचे जेजू स्वर्गांचे या घडी आपण स्वर्गांचे असा स्वर्गांचे सरेंडर स्वर्गांचे स्तुती कर स्वर्गांचे सरेंडर स्वर्गांचे कर स्तुती कर स्वर्गांचे हालेलुया स्वर्गांचे हालेलुया जेसू हालेलुया जेसू हालेलुया जेसू हालेलुया जेसू हालेलुया हालेलुया पिताचे जेजूचे गुण कसे सकत वळण येते असा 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 जॉन 14:1 तुम्ही कटकाची संचला जॉन 14:1 तुम्ही कळबळचे नाही देवाचे विश्वास दवरा मुजेरी विश्वास दवरा देवाचे विश्वास दवरा मुजेरी विश्वास दवरा Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Shira bara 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 bara. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, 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 Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Jesus, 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 Jesus. Stuti, stuti, स्वर्ग तुका stuti, होगला stuti तुका करे, महिमा stuti तुका करे, स्तुती stuti तुका करे. वंदन तुका आराधना Jesus, Jesus, तुका जेसू आराधना तुका स्तुती Hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, Jesus, Jesus. hallelujah, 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 Jesus, hallelujah, Jesus, Jesus, hallelujah, Jesus. hallelujah. hallelujah, Jesus. Ria, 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 Hallelujah, ria, ria, ria. hallelujah, Stuti, stuti, Hallelujah, hallelujah, stuti. hallelujah, hallelujah, Hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah. Hallelujah, Jesu, hallelujah, Jesu, hallelujah. Jesu, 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 Hallelujah, hallelujah, welcome, hallelujah, Jesu, hallelujah, tuka hallelujah. Hallelujah, welcome, Jesu, Jesus, hallelujah, Jesus, welcome. Jesus, hallelujah. Jesus. Arkanche, Bogla tuka, Sarkanche, महिमा तुका, Sarkanche, स्तुती तुका, Sarkant, वंदन Kache, तुका, Sogla, इकडे आराधना. बोर Kache, Jesu, शांत Stuti, राहूया. Jesu, Jesus, Jesu, Stuti, Jesu. Kache, Sarkant, Kache. इकडे बोर शांत राहूया. दोन्ही हात आमच्या काळजाचे दौऱ्या. बंद डोळ्याने मी याकडे जेजू पिंतराय तलवार डोंगरात दोन्ही हात उसवून दोन आमच्या सणदरगलच्या त्या जेजूच्या आमची दिष्ट लागल्या त्या कालवार डोंगरा लागी आम्ही या त्याच्या हजरपणात आम्ही या त्याच्या कृष्णामुळात आम्ही दिमे मडिया त्या कृषात जाऊन ನೀವು ಚಿರಕತ್ ठप ठिप ठिप आमच्या मात्याचे पडत्यास अनुभव करूया अनुभव करूया आणि कितेच नका ते जेजूचे आम्हाला एक रगत आमचेर पडताना थंय जावन एक तराची सुटका पळोवन येता त्या कालवारच्या कुर्सात
वळून येते असा तुझ्या डोळ्याच्या समस्या जेजूक समर्पण दे. त्या कलवारच्या डोंगराल वाळलं ते रगत तुझ्या डोळ्याने वळून येऊन दे. कॅटरॅक्ट जेजूच्या नावान कम्प्लिटली गुड जाऊ दे. तुझी एलर्जी, स्किन एलर्जी जेजूक समर्पण दे. जेजूच्या नावान कम्प्लिटली गुड जाऊ दे. कम्प्लिटली गुड जाऊ दे. Sokas जेजूच्या नावानुसार जेजूच्या नावानुसार जेजूच्या नावानुसार जेजू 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 पया जेजूचे नाव पया. जेजू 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 Gesù, जेजू Gesù, अपया अपया जेजू कपया Gesù, जेजू कपया Gesù, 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 जेजू जेजू Gesù, राईट पायाचे जावंक पुरो नी कॅप जरला म्हणा जावंक पुरो. राईट पायाचे नी थंयसर उलोवप आसा. जेजू तुका स्पर्श करनासा. जेजू तुका स्पर्श करनासा. जेजू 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 क्लेम कर. जेजूची सखत वडोन येते आसा. जेजू या घडी तुझ्या मुखार रावून आसा. जेजू तुझ्या मुखार रावून आसा या घडी. जेजू तुझ्या मुखार रावून आसा या घडी. तो तुका आपडते आसा. आपडते आसा. आपडते आसा. जेजू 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 ऐकना तुका ऐकना तुका बरा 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 महिमा जेजू जेजू माग्या या घडी पहिल्या कणान समर्पण देऊन माग्या. आमचे आयचे दिसा या मंगळाचे दिसा आमचे जीवित कम्प्लिटली सोम्याच्या तर समर्पण देऊन सोम्या या जीविताचे तुझा आशीर्वाद घाल. या पहिलं कण समर्पण देऊन माग्या. सोम्या आशीर्वाद घाल या दिसा. तुझे कृपा देव. आज आम्ही अतिगलच्या हर एका कामाचे तुझो आशीर्वाद देवोय म्हणून सांगत आहे म्हणून येऊ तर 3 पटीन घट्ट तणान रिपीट करूया. Psalm 67:6-7 प्रत्वेन आपले देवान आमच्या आशीर्वाद केलो. देवान का आशीर्वाद दियो. संसाराचा अभियान चलो. Psalm 67:6-7 प्रत्वेन आपले आमच्या आशीर्वाद. देवान का आशीर्वाद दियो. संसाराचा अभियान चलो. Psalm 67:6-7 प्रत्वेन आपले पीक दिले. आमच्या देवान का आशीर्वाद दियो. नमानमुळे कृपेन भरले तुझे सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. या कणात विशेष समर्पण देव्या. विंगड विंगड अडिक्शनाक संपडल्या हरियेकल्यान
सोम्याच्या हातान समर्पण देऊया. विंगड एडिक्शन संपवडल्या हरियकल्या सोम्याच्या हातान समर्पण देऊया. सवयाची पदका या सवयाच्या पदकांतल्यान भायर येवंक सुद्दां येतना कितले जाणां अस्खद जाल्यात. सोम्याच्या हातान भेटून दिवया. जावं पुरो आमचे थंय जावं पुरो आमकां आमच्या जिबेचेर कंट्रोल करूंक जायना, राग कंट्रोल करूंक जायना. सोम्याच्या हातान भेटून दिवया. पायाच्या पंदा थंयसर मूय येवचे पडता आनी मूय येता. जावं पुरो सुमार तेंपा पयला आसले तेदला हे वयर पडटा. जेजू त्या व्यक्तीक ह्या घडये आपोवन आसा कंप्लिटली. कितेंगी एक देवोन गेल्ल्या परी त्या व्यक्तीक जाते आसा. हे उतर क्लेम करता आज तू सरेंडर कर मागतना तुझे अस्खद काय सरेंडर कर मागतना जेजू तुका सुटका लाभयतस. ह्या घडये विशेष कितले जाणां ड्रग्साचे एडिक्शन आसात. बिडी, सिगरेट, तंबाखू, अल्कोहोल, वायट संगतपण ह्या हरियकता सुटका मेळचे पसून संगता म्हणून हे उतर 3 पटी घट्ट तळ्यान रिपीट करया. नाहूम 1:13 तुझे भार घालता तेका जेजू हांव आतां मोडून उडयतलो. तुज्यो सांखळी हांव तुटयतलो. नाहूम 1:13 तुझे भार घालता तेका जेजू हांव आतां मोडून उडयतलो आनी तुज्यो सांखळी हांव तुटयतलो. 1:13 तुझे भार घालता तेका जेजू हांव आतां तुज्यो सांखळी हांव तुटयतलो. नमान मरिये कृपेन भरले सोमे तुजे सवय आसा. स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे खातीर विनंती करत आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. या खणात विशेष आमच्या भुरग्यांक सोम्याच्या हातान समर्पण दिवया. आमची भुरगीं पवित्र भरच्या पासून मागया. तुमच्या भुरग्यांपासून तुमच्या नातरांपासून म्हाका विशेष काही सर आसा तुमचे भुरगे सांगात नाचूंक पुरो एक घडी भर दोळे धांप्या. तुमच्या दोळ्या मुखार तुमची भुरगी दिबी मोडून आसल्या परी अनुभव कर. पिंत्रायात आणि तुमचो उजवा हात त्या भुरग्याच्या वयर उबारून धरा. देवाचे उतर म्हणता आवय बापयचे मागणे पात्रियार्कांच्या आवय बापयचो आशीर्वाद पात्रियार्कांच्या आशीर्वादाच्या की श्रेष्ठ म्हणून आवय बापयक तितली पदवी देवान दिला. तितलो अथॉरिटी भुरग्यांचेर दिला. आज तुझे भुरगी खंयच्याय अस्खदकाय संपडल्या जावंक पुरो. खंयच्याय अस्खदकाय संपडल्यात पुरो. ह्याकडे तुझा हात उबार माग. जेजूच्या नावान तुझी भुरगी फळा बरेच जाऊ दे. म्हजी भुरगी फळा बरेच जाऊ दे. म्हजी भुरगी फळा बरेच जाऊ दे. म्हजी भुरगी फळा बरेच जाऊ दे. जेजूच्या नावान वाईट सांगतपणांतल्यान म्हज्या भुरग्याक सुटका मेळो दी. म्हज्या भुरग्याक सतायता ते हरियेक अस्खद पदवी जेजूच्या नावान ताका सण्ण वचून. जेजूच्या नावान ताका सण्ण वचून. पवित्र आत्म्याची दैविक सकत तुझ्या भुरग्याचेर देवून येऊ दी. ताच्या कुडीत असले हरियेक पिडा जेजूच्या क्रुसा मुळा वचून पडो दे. क्रुसा मुळा वचून पडो दे. कितले भुरगे शिकपाक अस्खद आसात. जनवायचो आत्मा देवून येऊ दी. जनवायचो आत्मा देवून येऊ दी. जनवायचो आत्मा देवून येऊ दी. सांगाता म्हणून येऊ तर 3 पटी घट्ट तळ्यान रिपीट करया.
Zakaria 9:16. त्या दिसा सर्वे त्या दिसा सर्व देव देव तांचे तारण करतलो गवळी गवळी आपलो आपलो हिंड तसे तो आपल्या परजेक राखतलो मुकुटा वयल्या मनका भाशेन ताच्या देशांत ती परजळतली. Zakaria 9:16. त्या दिसा सर्व देव तांचे तारण करतलो आपलो हिंड आपलो हिंड राखता तशें तो आपल्या आपले परजेक राखतलो. परजेक राखतलो मुकुटा वयल्या वयल्या मनका मनका भाशेन भाशेन ताच्या त्या देशांत ती देशांत परसळतली. नाहूम Zakaria 9:16. Zakaria दिसा 9:16. सर्व स्पोर्तांचो त्या देव दिसा तांचे सर्व तारण स्पोर्तांचो देव तांचे तांचे तारण करतलो. आपलो हिंड गवळी राखता आपलो तो आपल्या तसे परजेक तो राखतलो. परजेक परजेक आपल्या मुकुटा मनका वयल्या मनका भाशेन आपल्या भाशेन मनका भाशेन त्या देशांत ती देशांत परजळतली. परजळतली. नामान भरगे कुरपेन भरले समुद्र सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवती मरिये ज्यांची देवाची मरिये देवाची विनंती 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 कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळाला. परत एक पुढे नाहूम 1:13 क्लेम कर माग्या. नाहूम 1:13 क्लेम कर. विशेष माग्या कितले जना रिणार असतात त्या रिणातून भायर येवंक जातात ना. फायनान्शियल सिच्युएशन दिसान दीस वर्स्ट जाते असा. गळले पैसे उराना माग्या आमचे उजवो हात आम्ही वयर पारया. उजवो हात आम्ही वयर पारया. आज जांपरो आमचेर देवची आशीर्वादा काही ब्लॉक्स जातात गोतून. आम्ही गोळटा बरोबर सांभाळ मेळटा पण ते पैसे खंयच्या की दोंपल्यान गेल्ल्या पर्यंत जातात. घालून कितले जाणां तुमकां असले फिलिंग्स जाता असा. उजवो हात रुबान क्लेम करा. एक भाऊ म्हजे लागीं मागणाक आयिल्लो ताजे खातीर मागतना एक विजन. त्या विजनात कांट्यामध्ये पैसे पडल्यात. कांट्यामध्ये पैसे उरनात. काही पैसे विबाडून येतात. असले सुभाष ना केले एक्सपिरियन्स जाते असा. बघते असा खंय येतात कळीत ना. महिन्याच्या अखेर एक जाताना काही पैसे गेले कळीत ना. आमचो उजवो हात वयर पारया. आमचो हात यो काम करचो हात सम्याक समर्पण दिवया. सम्या यो हात तुझ्या आशीर्वादाने बघ. सम्या ये मुझे गोळचे हात तुझ्या पुत्र अमोल रक्ता नितळ कर. हर एक तरेचे जे कितें अडखळे आसा काडनोडे आज यो आशीर्वादान गो. आज हांव ह्या हातांनी जे कितें गोळटा जावंक पुरो 10 रुपये जावंक पुरो तूं आशीर्वाद कर सम्या. जेजू 5 सोंडे आणि 2 मसली. 5 सोंडे आणि 2 मसली 5,000चे किस्सार लोकांक तुवें वाडलें सम्या. सम्या जेजू म्हजे लागीं इल्लेशेच आसल्यार जावंक पुरो आनी तूं म्हज्या कुटुंबाक पसून तूं म्हाका कृपा दिवंक सोदताय सम्या. तुज्यान जाता सम्या. तूं करताय सम्या. सम्या त्या विधवे लागीं कितेंच नातलें. आखरेच एक तिंबो तेल आणि आखरेचे पीठ आसलें सम्या. सगळ्या गांवाक जाय तितल्या धांवन तुवें दिलें सम्या. ह्या हातांनी गोळचे सगळे फळ जेजू तुज्या हातान भेटोवन दिता. आज आमी कितले जाणां गोळटा पूण देवाक दिवंक कितले मुखार सरता. तांतलो एक कांटो मालाकी 3:10 वाचया. तांतलो एक कांटो आमी सम्याक दिता हांगी. सम्याक दिता हांगी. आमी समर्पण दिवया. आज माग्या सम्ये कृपा दिवन दी. सम्ये कृपा दिवन दी. विशेष करा माग्या सम्ये कृपा दिवन दी. आमी घडल्यांतले तांतलो एक वांटो आमी त्या सम्याक दिवच्या पासून माग्या. विशेष करा देवाचे उतरस म्हणटा
जो तू तुझे दशमांश दिल्या उपरांत तू म्हजी परीक्षा कर, हांव तुज्या बेळ्याचेर आशीर्वाद घालता की ना जे पळय म्हणून विशेष सरान मागया. काही सर आमचे पैसे अडचण स्टार्ट जाल्यात, सगळ्यांचे पैसे उक्ते जाऊ दे. कोणाक पैसे दिले पाठी मेळटत ना, याने तुम्ही मागून आसात जेजूच्या नावान उक्ते जाऊ दे, उक्ते जाऊ दे, उक्ते जाऊ दे. सांगाता म्हणून येऊ तर 3 फावटी घट्ट तरा रिपीट करूया. Nahum 1:13 तुझेर भार घालता ते ताचे जीव हांव आतां मोडून उडयतलो. मी तुज्या सांगली हांव तुटयतलो. Nahum 1:13 तुझेर भार घालता ते जीव हांव आतां मोडून उडयतलो आनी तुज्या सांगली हांव तुटयतलो. Nahum 1:13 तुझेर भार घालता ते ताचे जीव हांव आतां मोडून उडयतलो आनी तुज्या सांगली हांव तुटयतलो. समर्पण दिया विशेष रान हरिया पिडेस्तां याने कितले जण पिडेस्तां मागून आसात. विंगड पिडा, कॅन्सर, टीबी, ब्लड प्रेशर, नी प्रॉब्लेम, न्यूरो प्रॉब्लेम, पीसीओडी प्रॉब्लेम, हर एक तरहचे गायनिक इश्यूज, युरिन इन्फेक्शन, लिव्हरचे समस्ये, गाल ब्लॅडरचे समस्ये, प्रॉस्टेट अंदाजला एक समस्या समर्पण. कितले जण कन्फ्यूज आहे जे म्हणून मागून असतात, कन्फ्यूज होतात ना जेजूच्या नावात. पण गर्भ फळा बरी जाऊ दे, फळा बरी जाऊ दे, फळा बरी जाऊ दे. एक तो बिडा कितले जण वर्ष मेडिसिन घेऊन असतात. तो कोण गेला मेडिसिन घेऊन विशेष सोम्याचे आशीर्वाद त्यांच्या देवान येऊ दे, सोम्याचे आशीर्वाद देवान येऊ दे, सोम्याचा स्पर्श त्यांच्या देवान येऊ दे. माग्या एक पिढी आसा, कितले आयसीयू आसा, सिरियस आसा, कितले सर्जरी आसा, हर एकल्यार समर्पण दिवन सांगा त्या म्हणून येऊ तर 3 फावटी घट्ट त्याला रिपीट करूया. Nahum 1:13 भार घालता ते ताचे जीव हांव आतां मोडून उडयतलो आनी तुजे सांगली हांव तुटयतलो. Nahum 1:13 भार घालता ते ताचे जीव हांव आतां मोडून उडयतलो आनी तुजे सांगली हांव तुटयतलो. Nahum 1:13 तुजे भार घालता ते ताचे जीव हांव आतां मोडून उडयतलो आनी तुजे सांगली हांव तुटयतलो. मान मरिये कृपेन भरले समज सुवाय आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. सतत जाल्यार आमी आखरेच्या खणात विशेष दिंबीर पडया, दोनी हात आमचे वयर उबारया. विशेष कितल्या जाण आमच्या लागीं पिटिशनां घाल्ल्यात या युट्यूबार तशेंच झुमाचेर चॅट बॉक्सांत पिटिशनां घाल्यात. विशेष हर एका पिटिशना पासून माग्या. कॅसी म्हणले भयण आज तिजो जल्म दीस सेलिब्रेट करता, 52 इयर्स. विशेष सोम्याचे आशीर्वाद तिजेर देवान येऊ दी. माग्या इतले वर्सां देवान तिका राखला, सांबाळला, आशीर्वाद दिला आणि परत मुकले वर्स परत आशीर्वाद सोम्याचो आशीर्वाद अनुभव करचे वर्स जाऊ दे. विशेष माग्या आज वृंदा तुझ्या गोवापासून देवा करगा येता. आम्ही हर एक मागून आसल्या ताची सर्जरी जाल्ली ते आज ताजे हेल्थ मच बेटर, मस्त बरें आसा म्हणून देवा करगा दिता आसा. विशेष त्या सुम्या करगा दिया कित्याक ताच्या हजरपणान मागले कितेंच व्यर्थ हें जायना, व्यस्त जायना, सगळे फळ तो दिता. विशेष समर्पण दिव्या फादर एलोशियस रेटिना ब्लिडिंग जावन आसा. विशेष ते कंट्रोल येतात ना, सो मी स्पर्श करून दे, स्पर्श करून दे म्हणून माग्या. समर्पण दिव्या विशेष जुलियाना मस्करेनस समझता बेटोन दिया हर एक अगर जूलियट डिसोजा समझता समर्पण दिव्या. विनीशा या भुरग्याक विशेष बरें काम मेळचें पसत समझता बेटोन दिव्या. माग्या विशेष रॉल्फ रेनियर मिनिस समझता समर्पण दिव्या. गीता या भयणी समर्पण दिव्या. आरनाक समझता समर्पण दिव्या. जूलियट बरेटो या विशेष तुझो फायदो कम्प्लिटली गुण जावचे पसत. लेनी वेगस विशेष त्या भयणीक समर्पण दिव्या. लाविटा आणि जविटाक बरे प्रपोजल मेळचे पसत. कितले ना भुरग्या प्रपोजला पसत मागून आसात. विशेष समझता समर्पण दिव्या. माग्या प्रेमा फर्नांडिस विशेष समझता समर्पण दिव्या.
तुझ्या नेफ्यूचे बँक लोन क्लिअर जावचे पसत साजिता म्हणल्या बहिणीक समजात समर्पण देवया. आणि कितले जण आलेंद्र असतात आज बर्थडे अनिव्हर्सरी सेलिब्रेट करते असतात. कितले जणांचे इंटरव्ह्यू असा, कितले जण रिलीज जाता ते ट्राय करण्याचा, कितले जणांचे कोर्टान केस शोन केस चलून असा, रिलीजाचे या इंटरनेटची केस चलून असा. सगळ्या समाजात समर्पण देवया, सगळ्या समाजात समर्पण देवया. हे सगळे समाजात समर्पण देवया. आमची ख्रिस्ताची मागण्या समाजात समर्पण देव, समाजाच्या आशीर्वाद देवानी होती. या सगळे कोर टीम पवित्र भरच्यापासून माग्या. आमचं आत्मिक डिरेक्टर बाप अँटनी लोपेस, आमची लीडर मार्गरेट डिसोजा विशेष समर्पण देऊया. आमचे सगळे मॉर्निंग मन्नाची टीम समाजात समर्पण देऊया. डिवाइन वर्ड मिनिस्ट्री तसेच द वर्ड द ट्रूथ मिनिस्ट्री विशेष समाजात समर्पण देऊया. आणि आमची चिल्ड्रन मिनिस्ट्री समाजात समर्पण देऊया. आमचे इंटरसेसरी ग्रुप समाजात भेटून देऊया. मागे विशेष आणि सड उर्बेन बरले, आत्मिक ज्ञानाने बरले आणि की देवाची भुरगी या जमातीन जॉईन सावंदी माग्या समर्पण देऊया. या ब्रेस्तराची मागण्याचं मत जेरिको मागण्याचो सौतो ब्रेस्तर सगळ्या फायनान्शियल प्रॉब्लेम बसवतो. त्यावेळेस मागताना कितली फायनान्शियल प्रॉब्लेम असले असतात विशेष त्या हर फायनान्शियल प्रॉब्लेम सुटका मिळच्या पसत, फायनान्शियल प्रॉब्लेम सुटका मिळच्या पसत समर्पण माग्या. या ब्रेसरापासून विशेष समाजात समर्पण देऊया. सगळं गरजो समाजात समर्पण देऊ. सनातन म्हणून उत्तर 3 पटी गट्टताना रिपीट करूया. Nahum 1:13 तुझे तुझे भार भार घालता ते घालता त्याचे ते जुहावा आणि तुझे संकले तुझे संकले तोटे नाहूम 1:13 1:13 तुझे तुझे भार भार घालता ते घालता त्याचे ते जुहावा मोडून आणि तुझे तुझे संकले संकले नाहूम 1:13 तुझे भार घालता ते त्याचे जुहावा मोडून आणि तुझे संकले नमान मरिये कृपेन बरले सुमती सवय स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजो Maria देवाची रफियांगा तिरनाटकारा तानी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. दोन्ही हातांचे वैर पार्या माग्या हरियेतल्याने पवित्र बरच्या बसत माग्या समर्पण देऊया. आज आम्ही किती काम करायचे म्हणजे सगळ्या समाजात भेटून देऊया. विशेष समर्पण देऊया. डायना म्हणल्या बहिणीक विशेष समर्पण देऊया. परगावात असतात ते कामाकडे हरस करते असतात विशेष समर्पण देऊया. जे कितले कोण सगळे ते हरस करतात आणि त्याच्या परी कितल्या जणांक संसार बोर कितले जण त्याच्या परीच कितल्या जणांक हरस करते असतात. त्यांना कोण हरस करतात विशेष समर्पण देऊया. दैविक स्पर्श त्यांच्या याकडे देवानी होती. दैविक स्पर्श ते पवित्रत्वान भरंदी. एक बहिणीक काजारी जिवितात मस्त टॉर्चर गौ आणि गोवाचे कुटुंब पैशापासून दोत दिचे म्हणून मस्त टॉर्चर करता. चेडवाच्या कुटुंबाचे भियानासारखे तो चेडवाचा जीव काढीत खेळणा म्हणून विशेष समाजात कठीण टॉर्चर समाजात भेटून देव्या. ती परिवर्तन जाऊच्या बसत बदलच्या बसत विशेष रान माग्या हात रूपान घट्ट त्याला हरियक इंटरनॅशनल बसत सुती करूया.
हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया hallelujah, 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 hallelujah. हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, hallelujah, जेजू hallelujah, जेजू जेजू hallelujah, जेजू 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 hallelujah, शीरा ला hallelujah, बरा दी बरा hallelujah. शीरा बरा दी गिरा बरा दी बरा शीरा Hallelujah, बरा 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 hallelujah, hallelujah, या शारा ला hallelujah, बरा दी गिरा बरा दी बरा hallelujah, शीरा बरा बरा hallelujah, बरा दी बरा दी hallelujah, बरा दी बरा दी बरा दी बरा hallelujah, रिया hallelujah, शीरा बरा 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 दी बरा hallelujah, दी बरा दी बरा hallelujah, दी बरा दी बरा दी hallelujah, बरा दी बरा दी बरा दी बरा दी बरा hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. पदवी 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 Hallelujah, पदवी hallelujah, पदवी hallelujah, hallelujah. हर जेजू राज्य जेजू सरकार जेजू स्वर्गात हालेलुया तुझे ना हालेलुया स्वर्गात जियाना तुझे जानिक स्तुती विजय तुझे हेनरी महिमा फर्नांडिस वरदान तुझे मार्गरेट स्वंदितात वेस्टन तुझे स्वर्णितात मिल्बर्न तुझे हिल्डा स्तुतीतात हालेलुया स्वरदान तुझे हालेलुया स्वंदितात हालेलुया तुझे मेलविन स्वर्णितात शरल तुझे सोन नितारक टेरेसा लविंडा हालेलुया अनिता हालेलुया हालेलुया आइसलिन लैंसी हालेलुया लनित हालेलुया अंजेलिना हालेलुया रिगो हालेलुया अरुण हालेलुया संदीप संतोष रिवेत फ्लोरिन डेंसिल हालेलुया हालेलुया मेरी हालेलुया जेन Father अनोरा God, बेनेडिक्टा because of एंटी you, जेनिसिया जिशल सिंड्रेला जेम्स जूलियट स्टेफानी जेसन स्टीफन लीना हालेलुया लीना हालेलुया डिसूजा हालेलुया लीना वाज लिडविन वलेरियन सोनल Hallelujah, ऑडलिन मार्गरेट hallelujah, डिसूजा hallelujah, hallelujah. नैन्सी हालेलुया डोलोपो हालेलुया हालेलुया प्रतिष्ठा हालेलुया हालेलुया रीटा डिसूजा शरोन कैसी सिरिल सोनिया हालेलुया स्टीफन हालेलुया हालेलुया जूलियट Jesus, सिरिल लोबो Jesus, तारा विक्टर हालेलुया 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 विदा किशोर कैल्विन कैटलिन वीटा Jesus, Jesus, वृंदा हालेलुया रॉकी रेनविक हालेलुया रीना अरुण हालेलुया टेरेसा हालेलुया काश्मीर श्राव्य हालेलुया देवा हर एका तुझ्या Jesus, भुरग्यांक समर्पित देवा देवा याकडे तो दैविक स्पर्शांचे देवय देवा एमासीना येस कोस्टाचे समर्पित येस पुताचे समर्पित येस देवा आणि येस हर एक गरज समर्पित देवा कोणे पैसे देऊ का सध्या समर्पित समर्पित देवा हर hallelujah, एकलाचे काकुल कर येस ते दैवी काकुल हर एकलाचे देवय देवा हालेलुया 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 मरियमाये कितले सगळे पिटिशन हालेलुया बसून यायचे हालेलुया दिवस आम्ही हालेलुया मागला माये हे सगळे पिटिशन तुझ्या हालेलुया हातात हालेलुया मी दिता मये हालेलुया बापाला गे माग मय हर एका मागण्याक Jesus, जाप Jesus, मेळचे पसोत माग मय नमान मय कृपेन बरले सुमजे सुवास स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू भगवंती Genti Maria, Maria de Vacino Fia Caterina Caratanium Chava Adani Chavalar Chavan Amen. महिमा बाप्पा कानी पुत्ता कानी पवित्र म्या Sadin Satani Sada Sarvata Amen. बापाचे पुताचे Baba आणि Kutukutu पवित्राचे Pavitra Pavitra Pachinami. Chajanam. Amen. प्रेज द लॉर्ड Praise Praise the the Lord. विशेष येस कितले जणांक देवाना पडला स्पर्श केला हर एक दिसा एक मात्र आम्ही उडास जरूंक जाय सोम्याच्या हजारपणात आईले आम्ही हर एकल्या सोम्य स्पर्श करता कोणी कल्यातानी पाठी वसोना बायबल असं म्हणता कोणी कल्यातानी पाठी वसोना तादेखून आमका किती अनुभव जाऊना आमचे नाव आपोवना ना जेजू हर एकल्यांक स्पर्श करता हर एकल्या तुम्ही कोणी ह्यो अर्ध घंटो मुक्काल घंटो मागण्यान बसल्यात तुमका देव खंडी जाण आशीर्वाद करता त्या देखून देवाक आम्ही अर्घ दिवया आणि कितल्या जणां तुमका मस्त बरेपण जाला तुमची टेस्टमनी आमकां रेकॉर्ड करून धाडा या तुम्ही टेस्टमनी दिता म्हणून सांगा मगण्याच्या पहिले आम्ही टेस्टमनी तुमका दिवंक अवकाश दिता तसेच हर एका दिसा सांजेर कुवेटचो टाइम 7:30 जावन 8:30 आमचे इंटरसेशन मग्न आसा इंडियाचो दाता 11 वरां तुम्ही जॉईन जाय एटलिस्ट 15 मिनिटां म्हणी जॉईन जा सुमार 10-12 जण जॉईन जाता हर एक दिसा सकाळी हर एक दिसा सांजेर मागतात तुम्ही जॉईन जाया देव तुमका आनीक चड आशीर्वाद करतलो तसेच या ब्रेस सरा जेरिको मागण्याचो चवथो ब्रेस सर विशेषतः फायनान्शियल प्रॉब्लेम मागतल्या तुम्ही विशेष कितले फायनान्शियल प्रॉब्लेम हर एक आपण हेरांक तुम्ही सांगा आणि आपण कितले जण युट्यूबर तुम्ही मग्न पळयते आसात युट्यूबचे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि हेरांक तुम्ही शेअर करा या मागणे शेअर करा देव तुमका हर एकल्या आशीर्वादानी बेसावानी आणि कृपेन बरोदी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू